मोदक आज आपण उकड न काढता अतिशय सुंदर सुबक पांढरे शुभ्र मोदक करणार आहोत। राशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत। एकसारखा मोदक बनलेला आहे। वाफवल्यानंतर ही मोदक अजिबात चिरत नाहीत। व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा। मोदकाचं सारण करण्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया। ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे ते घालून घेऊया। हे 1.5 कप आहे खोबरं। हे असं आपण भाजून घेऊया तुपावरती। इथे मी वाटीभर गूळ घातलेला आहे। हे 1 वाटी गूळ आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल ओला नारळ तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता। 1 वाटी डेसिकेटेड कोकोनटमध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आणि साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं। नंतर तो ओल्या नारळाच्या चवसारखाच तयार होतो। गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। मी गूळ चाकूच्या साहाय्याने चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो पटकन वितळला गेलेला आहे। आता हे सारण ड्राय होत आहे। एक अर्धा चमचा वेलची घालून घेऊया। वेलची ही सर्वात शेवटी घालायची आहे। हे सारण तयार आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊयात। हे मोदकाचं सारण आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात। हे सारण तुम्ही 8 ते 10 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता। राशनच्या तांदळापासून उकड काढणार आहोत, त्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। ते आता पाणी आपण टोपमध्ये आपण घालून घेऊया। 1 वाटी पाणीला आपण 1 वाटी दूध घालणार आहोत। दूध व पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये असं 2 वाट्या पीठ काढून घेऊयात। मी हे राशनच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे। तुम्ही हवं तर बासमती तांदळाचंही पीठ वापरू शकता। या पिठामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि हे पीठ मिक्स करून घेऊया। आता हे दूध व पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तूप घालून घेऊयात। तूप घातल्यामुळे मोदकाला चकाकी ही छान येते आणि दुधामुळे मोदक हे पांढरे शुभ्र तयार होतात। हे व्यवस्थित उकळलेलं आहे। गॅस बंद करून घेऊयात। आता आपण हे मिश्रण आपण ह्या तांदळाच्या पिठीमध्ये घालून घेऊयात। एकदमच घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायची गरज नाही। हे आपण असं मिक्स करून घेऊयात। आपल्याला हे पटकन मिक्स करायचं आहे आणि 10 मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। पीठ हे छान असं वाफाळलं जातं। उकड आपण अशा मोठ्या ताटामध्येच काढून घेऊया। आपल्याला पीठ हे व्यवस्थित मळता येतं। हे असं आपण ग्लास घेऊन असं हे पीठ याच्या गाठी मोकळ्या करायच्या। ह्या पिठाला 1 ते 2 चमचेच पाणी लागलेलं आहे। हे पीठ किती पांढरं शुभ्र आणि मस्त दिसत आहे। आता आपण मोदक वळायला सुरुवात करूया। मी मोदकाच्या साच्याने मोदक करून दाखवत आहे। प्रथम आपण या मोदकाच्या साच्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं असं। हे असं दोन्ही बाजूला आपण तेल लावून घेऊयात प्रथम। त्यानंतर याचं तोंड असं बंद करून घ्यायचं। आता याच्यामध्ये आपण असा छोटासा गोळा घालून घेऊयात। तो असा बोटाच्या साहाय्याने आपण प्रेस करायचा। बोटाला जर पीठ चिटकत असेल तर थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं आणि तो असा प्रेस करायचा पूर्ण। जितका प्रेस केला तेवढे याला आकार छान येतो मोदकाला। या मोदकामध्ये बसेल तेवढं सारण भरून घेऊयात। आता आपण याचं तोंड बंद करून घेऊयात। परत आपण थोडंसं पीठ याच्यावरती लावून घेऊयात व याचे असं तोंड बंद करून घेऊयात। हे असं आपण पूर्णपणे मोदक बंद केलेला आहे आणि साच्याच्या बाहेर आपण मोदक काढून घेऊयात। हे किती सुंदर सुबक मोदक झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता। हे किती सुंदर मोदक तयार झालेली आहेत। आता मी ह्या प्लेटला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे। मोदक ह्या प्लेटमध्ये असे एक एक ठेवून देऊयात। उकडीच्या पात्रामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे। आता हे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे वाफाळून घेऊयात। हे उकडीचे मोदक वाफाळून झालेली आहेत। ते मी असे प्लेटमध्ये सर्व केलेली आहेत।